फायनल आम्ही तत्व फॅमिली रेस्टॉरंट जवळ इलो आणि आता आतमध्ये जातो। जियाक आमच्या थंडी लागली आहे, जिया कुडकुडता आमचा। आणि दीपाली मॅडम जरा सांगू शकतास काय आहे? पापलेट तंदुरी, पापलेट तंदुरी, चिकन चिली मिली कबाब, ओके, चिकन हॉट पॅन आणि पनीर हिल टॉप। बिर्याणी एक नंबर आहे आणि हे चिकन आयटम आणि पनीरचं आयटम लय भारी होते। आणि आमचं एक फलंदाज आहे बाद झालेलो आहे आणि आता सर्व भरला, आता 10 वाजले, त्यामुळे आता रेस्टॉरंट बहुतेक भरलेला। नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मंडळी आम्ही जास्त करून सी फूड रेस्टॉरंट का जातो आणि तापण लंच का जातो, आम्ही डिनर का मोस्टली जात नाही। लास्ट टाइम कधी गेलो होतो माका वाटतं व्हॅलेंटाईन डेच्या वेळी गेलो होतो आम्ही एका ढाब्यावर डोंबिवलीच्याच। तर आज आम्ही हेंका मी सर्वांका डिनर का घेऊन जाणार आहे आणि हा अंबरनाथला तत्व फॅमिली रेस्टॉरंट म्हणून, आणि ह्या बदलापूर पाईपलाईनला म्हणजे अंबरनाथला पण ऍक्च्युली रोड हा तो बदलापूर पाईपलाईन रोड हा। तर थया आणि थय म्हणजे विशेष म्हणजे लाईव्ह म्युझिक असतात थंय आणि थोडासा असा ओपन वगैरे आहे। मोस्टली आम्ही हॉटेल किंवा रेस्टॉरंटला जातो ते पॅक बंद वगैरे असतात, तर ह्या असा ओपन हा ढाबा स्टाईल वगैरे हा। आणि लाईव्ह म्युझिक प्लस सर्व प्रकारचे पदार्थ जेवण सर्व मिळतात, म्हणजे व्हेज नॉनव्हेज, पनीर पासून सी फूड पासून चिकन आयटम वगैरे सर्व थंय मिळतात। आणि त्याच्यासाठी आता थंय आम्ही जातो, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा। चला लेट्स गो अंबरनाथ तत्व फॅमिली रेस्टॉरंट। जय रिक्षा इली आणि भावी जिया अगोदरच जाऊन बसले, हे खैसून येऊचा आणि हाय पॅक आहे। ओके चला, तर आता फायनल आम्ही तत्व फॅमिली रेस्टॉरंट जवळ इलो आणि आता आतमध्ये जातो। जियाक आमच्या थंडी लागली आहे, जिया कुडकुडता आमचा। हा जय हिंद। हय शामियाना आहे दीपाली, हय शामियाना आणि हय बसूक पण आणि म्युझिक फुल आहे एकदम। ते हय बसतास? हा हय बसता, हय शामियाना पूर्ण ओपन हा। तर बघूया आता, हे म्हणतात हाय बसूया, हे हयच बसूया ना का आतमध्ये बसूया? आणि म्युझिक तर फुल आहे एकदम, बापरे सिटिंग व्यवस्था लय मोठी आहे। काय झाला की नाही तुमचा डिसाईड काय घ्यायचा आता? काय काय तर सांग बघू। माझा एक चिकनचा मी सांगितलंय, हा चिकन चिली मिली कबाब, आणि ह्यांच्यासाठी एक पापलेट तंदुरी 2 झाले, आणि व्हेज मध्ये पनीर हिल टॉप बापरे, आणि काहीतरी एक सांगितला होता ना एक त्यांचा हॉट पॅन आहे, हा चिकन हॉट पॅन। तर असे 4 आम्ही स्टार्टर मागवलं, कारण ह्याच्या चिकन वगैरे ना म्हणजे वेगळे वेगळे डिश आहेत, तर त्याच्यातले आम्ही 3-4 ट्राय करतो, बघूया। आणि त्याची प्राईस पण इल्यावर आम्ही सांगू, पुढे दिल्यानंतर जो खाणारा तो प्राईस सांगित। तर हय बसूची सोय वगैरे जबरदस्तच आहे, म्हणजे सिटिंग व्यवस्था जी आहे ना एकदम रिच वाटतं, हे बघा। आणि हय पण मस्त आहे, हे बघा, हय पण बसू शकतो, पण आम्ही एकदम खुल्या आममध्ये बसलो, कारण हे खुर्ची वगैरे भारी वाटतं। भावी मांडी घालून बसला, हा मांडी घालून बसला आणि मस्त वाटतं, एकदम थंड वातावरण। आणि हाय गरमागरम आता सर्व तंदुरी वगैरे येणार, आतमध्ये पण ते बसूची व्यवस्था हे बघा। आणि बार पण म्हणजे जर कोण पिणारे वगैरे असतील तर त्यांची मजा, कारण हे बघा कुठं हे खायच्या तरी कंपनीचे वगैरे इलेले आहेत आणि फुल त्यांची पार्टी चालू आहे, गाणं लागणार। आणि ते आता आहे लाईव्ह म्युझिक वगैरे असता, तो आता सिंगर आहे येत। आम्ही लवकर इलो होतो, आम्ही 7:30 वाजताच इलो, त्यामुळे आता गर्दी नाही।
कारण आमका जावचा परत डोंबिवलीत, त्यामुळे आम्ही लवकर येलो. आणि हय सिंगरांचं आगमन झालेलं असा. तुम्ही म्हणणारच कोण गाणं म्हणणारा त्यांना मी सांगतोय. जिया मराठी हिंदी काही म्हणा, रोज तुझा गाणं खायचा आता. माईकची व्यवस्था करतोय त्यांना सांगते मी, पाहतील बघा. तर खरंच लय मोठी व्यवस्था, बाप रे, बसूची सिटिंग व्यवस्था लय मोठी आहे. ग्रुपच्या ग्रुप किंवा फॅमिलीच्या फॅमिली येऊ शकतास तुम्ही, लय भारी आहे. आणि ह्यांची आता टेस्ट आणि काय प्राईज आहे ती पण सांगतो. म्हणजे स्टार्टरची प्राईस नॉर्मली 350-400 पर्यंत, आणि टेस्ट कशी आहे ती आता आम्ही सांगू तुमका थोड्याच वेळा. फायनली आता आमचे हे स्टार्टर इलेले असत, हे बघू शकतास तुम्ही. आणि दीपाली मॅडम जरा सांगू शकतास काय आहे? पापलेट तंदुरी, पापलेट तंदुरी, चिकन चिली मिली कबाब, ओके, चिकन हॉट पॅन आणि पनीर हिल टॉप. पनीर हिल टॉप, बाप रे. तर ते आमच्या दीपालीसाठी मागवलेला, कारण दीपालीचा मार्गशीर्ष आहे, त्यामुळे दीपाली आमचा व्हेज खाणारा. आणि हय आम्ही पापलेट तंदुरी, आमचा तर सिग्नेचर डिश आहे आमची पापलेट. तर आज पापलेट तंदुरी घेतलं. चिली मिली कबाब हा, हॉट पॅन हा, आणि हां हॉट पॅन. तू हॉट पॅन खाणार ना, तर जिया हॉट पॅन, त्याच्यानंतर तंदुरी मी खाणार आहे. आणि चिली मिली कबाब आमच्या भावी मॅडम खाणार आहेत. आणि कबाब काय ते पहाडी कबाब, मग पनीर हिल टॉप. पनीर हिल टॉप, एकदम टॉपवरती दीपाली मॅडम आमच्या जाणार आहेत. आणि हे आता मस्तपैकी सर्व डिश खरंच भारी आहेत. सर्व स्टार्टर दिसूक तर लय भारी आहेत. हे बघा, आता हे खाऊ कसे लागतात ते आता आम्ही तुमका सांगतो, खातो आणि त्याची प्राईस पण. चला लेट्स गो, टूट पडो. सुरुवात केल्याने जिया खाता पापलेट तंदुरी पापलेट हा, म्हणजे बाबलो चौथा आलो आता काय बोलला, आता बोलला थांबला. पापलेट दिलेला आणि चिकन वगैरे सर्व आम्ही वाटून घेतलं. खरंच टेस्टी आहे. आणि चिकन तर बापरे ना जवाब. ह्या काय तर भारी दिसतं. चिकन हॉट टेस्टी पण लागतं, हॉट पॅन हा. आणि माझा पनीर पण भारी आहे. सुरुवात होता गाणे का, काय आवडला सगळ्यात जास्त? हे चिकन हॉट पॅन, चिकन हॉट पॅन टेस्टी आहे, टेस्टी आहे. आणि ते चिकन कबाब, कबाब पण भारी. चला चिली मिली कबाब ना, हो चिली मिली खावा आता, हे पण मस्त आहे. तर स्टार्टर आमच्या हे खाऊन झाले, फक्त दीपालीचे राहुल्यात, कारण दीपाली एकटा खाता, त्यामुळे दीपालीचं एक पनीर राहुलो. आणि ते पनीर पण लय मोठे होते. आणि बाकी आहे आम्ही आता साफ केलं, आम्ही तिघांनी मिळून. जियाक झोप येता आमच्या. आणि भावी आहे मेन कोर्सची वाट बघता. आणि एक ग्रुप गेलो पण उठून, आता दुसरं एक ग्रुप फॅमिली येलो आता. आणि हाय आता दुसरी फॅमिली पण येलेली आहे. नाही होणार शूटिंग करायपर्यंत. आणि काही बाबलो सुरुवात झालो हा, तुंतून वाजवता तुमका दाखवतंय. तो बघा, तर आता हे तुमका ऐकू येत काय नाही ते सांगता येत नाही. पण हय आता आमचा मेन कोर्स इलेला असा. आणि हय चिकन रारा आणि पनीर बिरबली चमन, नाव पण लय युनिक आहे. पनीर बिरबली चमन आणि चिकन रारा सॉरी. तर हय इलेला असा. तर आता आम्ही हय तुटून पडतो. आणि बटर नान इलेला असा, बटर गार्लिक नान. हे बघा, बटर गार्लिक चिकन रारा. तर राडा आता करणार आहोत आम्ही. आणि जियाक आमच्या थंडी लागता. जिया थंडी लागता. तर हाय भावीने फुल टी शर्ट घातल्यामुळे भावी थंडी लागत नाही. माका पण थंडी लागत नाही, पण आमच्या जियाक थंडी लागता. बिचारा आमचा जिया.
तर बघू शकतास आता सर्व लोक बहुतेक येतात. 9 वाजलेत आता आणि बाबलो आहे पेटलेलो हो बघा. पेटलो बाबलो तसंच ऐकत नाही खरंच एकदम वाईब एकदम भारीच खरंच मजा येता आणि वातावरण एक नंबर आहे. स्पॉट आणि थंय चिकन बिर्याणी तर हे 2च आणि हे बटर गार्लिक नान तुमका दाखवलं मगाशी आणि पनीर आणि चिकन. तर आता आम्ही हे स्टार्ट करतो आता जेव. चला तोपर्यंत बोलून घेत आहे. मी पण खात आहे. बिर्याणी आहे. बिर्याणी एक नंबर आणि हे चिकन आयटम आणि पनीरचं आयटम लय भारी होते आणि आमचं एक फलंदाज आहे बाद झालेलो आणि आता सर्व भरला. आता 10 वाजले त्यामुळे आता रेस्टॉरंट बहुतेक भरलेला आहे. हा बघा आणि म्युझिक पण चालू आहे. हे बघा बऱ्यापैकी आता भरलेला लय मोठा आहे म्हणजे किती माणसं आले तरी कमीच वाटत आहे. हे पण आज बसले ते बघा बाय आणि हे आता आम्ही संपवतो आणि डोंबोलीत जाऊ वाटेक लागतं. काय पार्सल घेऊन जियाचं सर्व पार्सल घेऊन जाऊ का खाल्यान नाही काय नाही आणि 10 वाजता त्याला झोप येली. यांचा बँड बंद झालेला असा थोडं त्यांच्याने टी ब्रेक घेतलेलो ते आता चाय पितील आणि त्यामुळे आता हे बोलूक भेटला माका नाही तर मगाचपासून काय बाबा त्यांचा आवाज होतो दणदणीत आवाज होतो. आणि आता 10:30 वाजल्यात आणि जियाची आमची मध्यान रात्र झालेली असा. त्यांनी स्टार्टर फक्त खाल्या ना बाकी काय त्यांनी खाल्लेलं नाही आणि आम्ही मगाचपासून शूट नाही करत होतो कारण त्यांच्या आवाजात काय येतच नव्हता म्हणून शूट नाही करत होता. आता शूट करतो आणि आता बोलतो. केलं शूट पण बोललो नव्हतं आता बोलतो. आमचा आता सर्व खाऊन झालेला. आता भावीसाठी आम्ही आईस्क्रीम सांगूचा आता होय ना. जिया तर झोपला. जियाचा पार्सल घेऊचा लागणार वाटतं नाही तर ते का जाग येत तेव्हा आईस्क्रीम करून वरडात. तर आता भावीसाठी आम्ही आईस्क्रीम मागवतो. हा एक कवग्याचा वाढदिवस पण झालो हो बघा आणि केक आता भाविक काय मिळालं नाही तर आईस्क्रीम आता मागवतो आम्ही. आणि खरंच जेवण तर एक नंबर होता मस्त होता मजा येईल. पण जिया आमची झोपली 10:30 वाजल्यामुळे. सकाळी त्या लवकर उठलेला होता शाळेत जाऊ का उद्या आता सुट्टी आहे. तर आता आम्ही आईस्क्रीम मागवतो खातो म्हणजे भावी खायत आणि दीपाली पण खायत कारण उपवास आहे ना दीपालीचं नाही खाणार बघूया मग टेस्ट. तर आता आम्ही आईस्क्रीम सांगतो आणि आम्ही निघतो. हा बघा चौघांका 4 फ्लेवर आणलेले पण हाय आता मी खाणार नाही. जिया झोपला तर भावीची आहे मजा आता. हा भावी तो भावीची खरंच मजा बाबा. म्हणजे वेगवेगळे दिलेले हो. ह्या पांढरा ह्या पिवळा त्या पिंक आणि त्या पिवळा 2 पिवळे आहेत वाटतं. खा आईस्क्रीम बाबलो काय घेऊन येता भरभरून. हे वाढदिवसात शुभेच्छा दिलाच नाही तुम्ही.
शुभेच्छा दिलास नाही म्हणून तुमका केक दिल्याने नाही तो समजला ना भावी म्हणून तुका केक आता तुका केक नको आता माहिती माका आईस्क्रीम मिळाला आता तुका केक कशा खावा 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 ह्या डाएटवर हा त्यामुळे जास्त खाणार नाही हा तूच खा. आम्ही काल 10:30 पावणे 11 वाजता येलो आणि जिया झोपला होता तुम्ही बघला असाल त्याला उचलून घेऊन गेले रिक्षेत घालून त्यामुळे व्हिडिओचं एंड नाही केलंय तर आता हे व्हिडिओचं एंड करतो. काल आम्ही गेलो होतो तत्व फॅमिली रेस्टॉरंट म्हणजे बरेच दिवस झाले आम्ही डिनर का नाही गेलो होतो त्यामुळे ते घेऊन गेले आणि त्या बदलापूर पाईपलाईन का भरपूर रेस्टॉरंट आहेत म्हणजे लय भारी भारी आहेत म्हणजे ते आता काल आम्ही पहिल्यांदा गेलो होतो लय भारी वाटला आणि लय मोठमोठे हे आहेत हॉटेल रेस्टॉरंट ढाबे टाईप असं सर्व त्या रोडला सर्वच आहे. माझा कल्याण का मित्र होता आणि तो ह्या तत्व फॅमिली रेस्टॉरंट का गेलो होतो तर तिने मला सांगितलं नव्हतं 1-1.5 महिन्यापूर्वी सांगितलं नव्हतं मग त्याच्यानंतर प्लॅन करून करून फायनली कालच्या शुक्रवारी आमका वेळ भेटला तर आम्ही इथे गेलो होतो. ओव्हरऑल म्हणजे बसूचा सिटिंग व्यवस्था वगैरे जबरदस्तच प्रश्नच नाही आणि जेवणात पण प्रश्न नाही फक्त जे पापलेट आम्ही तंदुरी घेतलं होतं जे आमची सिग्नेचर डिश होती आमची पापलेट तर ती घेतलं होतं आणि थंयच आमचं मूड ऑफ झालं कारण सी फूड तर फ्रेश नव्हता म्हणजे त्या पापलेट फ्रेश नव्हता पण बाकी चिकनचे जेवढे आम्ही आयटम घेतलं होतो ना आणि ते पण वेगवेगळे होते. दीपाली तू खायचं घेतलं होतं का पनीर पहाडी टिक्का ना पनीर हिल टॉप म्हणजे काय वेगळी नाव आणि चमन कसलं ते बारबरी चमन बिरबली हा पनीर बिरबली चमन वगैरे आणि म्हणजे ते सर्व वेगळेच नावा वगैरे आम्ही ऐकलं होतं आणि पदार्थ पण थोडे वेगवेगळेच होते ते आणि ओव्हरऑल ते स्टार्टर मागवलं होतं ना चिकनचे वगैरे ते खरंच भारी होते फक्त पापलेट आमका नाही आवडला म्हणजे फ्रेशच नव्हता पापलेट माझ्या मते तो शुक्रवारी आम्ही गेलो म्हणून रविवारी वगैरे बहुतेक असाच फ्रेश पण त्या दिवशी फ्रेश नव्हता आणि ओव्हरऑल म्हणजे मस्त वाटलं आमका आणि आम्ही एन्जॉय केलं कारण त्याची जी वातावरण वगैरे होता लाईव्ह म्युझिक होता म्हणजे शुक्रवारचा पण लाईव्ह म्युझिक असता शनिवारी असता आणि रविवारी असता तर एवढी शुक्रवारी गेल्यामुळे जास्त गर्दी नव्हती ठीक होता आमच्यासाठी माका वाटतं शनिवार आणि रविवारी लय गर्दी असता तर ओव्हरऑल मजा येईल फक्त जे आमचा झोपला आईस्क्रीम खावला नाही बिचारा कारण आम्ही दिवसाचेच फिरत असतो इथे आणि रात्रीचा वेगळाच वातावरण असता. जर तुम्ही गेलास तर ऍड्रेस मी देऊन ठेवते तत्व फॅमिली रेस्टॉरंटचा आणि नंबर पण दे गेलास तर नक्की ते जावं आणि हा व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. जेव्हा कोकण आपलाच असा जावा बदलापूर पाईपलाईन का तत्व फॅमिली रेस्टॉरंट आपलाच असा.